हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या या यूट्यूब चॅनलवरती। तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घर बसल्या तुमचा जो काही रिझ्यूम आहे तो कसा क्रिएट करू शकता अगदी फ्रीमध्ये। जर तुमच्याकडे रिसोर्सेस अवेलेबल नसेल, कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप अवेलेबल नसेल, तर तुम्हाला अजिबात काळजी करण्याची काहीच गरज नाही। तुमच्याकडे जर स्मार्टफोन अवेलेबल असेल तर तुम्ही त्या स्मार्टफोन थ्रू तुमचा जो काही रिझ्यूम आहे तो तुम्ही क्रिएट करू शकता अगदी फ्रीमध्ये 5 मिनिटाच्या आतमध्ये। तर तो कसा क्रिएट करायचा यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलच्या खाली दिलेल्या सबस्क्राइब बटनवरती क्लिक करा, तसेच शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओज जेव्हा पण कधी मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती तुम्हाला सर्वात पहिल्यांदा डिस्प्ले होईल। तर फ्रेंड्स, आपण पाहतोय की फ्रीमध्ये रिझ्यूम कसा क्रिएट करायचा तेही स्मार्टफोन यूज करून अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये। तर यासाठी इंटेलिजंट CV असं एक ॲप आहे प्ले स्टोअरवरती, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। तर फ्रेंड्स, या ॲपमध्ये रिझ्यूम कसा क्रिएट करायचा यासाठी आपल्याला आपल्या मोबाईल स्क्रीनवरती जावं लागेल। तिथून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं प्रोसेस सांगेल की तुम्ही रिझ्यूम कसा क्रिएट करू शकता। तर चला आपण जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवरती। तर फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत आपल्या मोबाईल स्क्रीनमध्ये। तर फ्रेंड्स, तुम्हाला इथे दिसतं इंटेलिजंट CV हे ॲप आहे हे। तर हे आता मी इन्स्टॉल ऑलरेडी केले। तुम्ही इन्स्टॉल केलं नसेलच केलं तर तुम्ही याला खाली लिंक दिलेली आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही या ॲपला इन्स्टॉल करू शकता। तर फ्रेंड्स, आता आपण हे ॲप जे आहे ते ओपन करूयात। जेव्हा तुम्ही इन्स्टॉल करताल तेव्हा तुम्हाला इंटेलिजंट CV या नावाने हे जे ॲप आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल होईल। तर फ्रेंड्स, हे ॲपला आपण ओपन केल्यानंतर या ॲपमध्ये असा इंटरफेस जो आहे तो आपल्याला दिसतो। तर इथे आपण क्रिएट जे आहे त्यावर क्लिक करणार आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स जे आहेत ते तुम्हाला इथे दिसतात। आता पर्सनल डिटेल्स, एज्युकेशन, एक्सपिरियन्स, स्किल्स, ऑब्जेक्टिव्ह, रेफरन्स, ओके। त्यानंतर मोर सेक्शन्समध्ये इथे प्रोजेक्ट्स, त्यानंतर तुम्हाला आणखीन काही सेक्शन्स ॲड करायचे असतील तुमच्या रिझ्यूममध्ये तर तुम्ही इथून ॲड करू शकता। आता फॉर एक्झाम्पल आपण इथे प्लसच्या सेक्शनवरती क्लिक केलं ॲड मोर सेक्शन्समध्ये, तर हे बघा इथे तुम्हाला दिसतील इंटरेस्ट तुम्हाला जर ॲड करायचा असेल तुमच्या रिझ्यूममध्ये तर तुम्ही तो ॲड करू शकता। त्यानंतर अचिव्हमेंट्स अँड अवॉर्ड्स, ॲक्टिव्हिटीज, पब्लिकेशन, लँग्वेज, ॲडिशनल इन्फॉर्मेशन जी काही तुमच्याबद्दल असेल ते देखील तुम्ही तुमच्या रिझ्यूममध्ये ॲड करू शकता, ओके। रेफरन्स, सिग्नेचर हे तुम्ही ॲड करू शकता। फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर ऑनच्या बटनवरती क्लिक करून इथं सिम्पली ॲड म्हणायचं आहे। तर आता आपण इथं जे आहे ना ते फर्स्टपासून आपण पाहूया पूर्णपणे की रिझ्यूम कसा क्रिएट करायचा, बिकॉज तुम्हाला माहिती नाही की यामध्ये आपल्याला रिझ्यूम कसा क्रिएट करायचा। तुम्ही या सगळ्या डिटेल्स यामध्ये ज्या दिलेल्या आहेत ना त्या तुम्हाला इथे जस्ट फिल करायच्या आहे आणि इथं व्ह्यू CVवर जायचं आहे फक्त। इथून प्रोफेशनल टेम्पलेट्स आहे, इथं मॉडर्न टेम्पलेट्स आहे, तुम्ही कोणतेही टेम्पलेट इथून सिलेक्ट करू शकता। तर एक काम करूया, आपण इथे स्टेप बाय स्टेप आपण पाहूया। तर आता आपण आलो आहे पर्सनल डिटेल्समध्ये। आता इथं जे काही आपलं नेम आहे ते आपण इथे जे आहे ते एंटर करणार। त्यानंतर आपला ॲड्रेस जो असेल तो तुमचा जो काही ॲड्रेस असेल, आता मी इथं व्हिडिओ जो आहे तो जास्त लेंदी नाही व्हावा यासाठी मी इथे फास्टली जे काही आहे ना ती इन्फॉर्मेशन मी इथे पुटअप करते, ओके। आता इथून तुम्ही तुमचा जो काही तुम्हाला फोटो जर तुमचा ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता, तो ऑप्शनल आहे। तर सध्या मी नाही ठेवत बिकॉज आपल्याला व्हिडिओ जास्त लेंदी ठेवायचा नाही आहे। सगळ्या डिटेल्स फिलअप करून झाल्यानंतर सेव्ह म्हणायचं। आता एज्युकेशन वगैरे आपण इथे काय आपलं एज्युकेशन आहे ते आपण इथं फिलअप करणार। सो मी जास्त व्हिडिओ मोठा नाही व्हावा यासाठी मी जास्त काही याच्यामध्ये इन्फॉर्मेशन फिलअप नाही करणार, ओके। सो तुम्हाला जर इथे फिलअप करायचं असेल तर तुम्ही करू शकता। आता मी इथं फक्त माझं डिप्लोमाचं जे काही क्वालिफिकेशन आहे फक्त इथे एकच टाकले, त्याला मी जस्ट सेव्ह म्हणणार। जर तुम्हाला आणखीन काही टाकायचं असेल तर तुम्ही काय म्हणू शकता, ॲड म्हणू शकता आणि इथं तुमचं जो दुसरं काही एज्युकेशन आहे ते देखील तुम्ही इथे जे आहे ते तुम्ही ॲड करू शकता, ओके। त्यानंतर तुम्ही एक्सपिरियन्स ॲड करू शकता। इथे तुमचा जो काही एक्सपिरियन्स आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये यापूर्वी काही काम केलं असेल वगैरे, तुमचं टायटल काय होतं जॉबचं वगैरे। सपोज आपण टाकलं असिस्टंट मॅनेजर वगैरे टायटल, मी या कंपनीमध्ये अगोदर काम केलं आहे, तिथं असिस्टंट मॅनेजरची पोस्ट होती। इथं तुमची स्टार्ट डेट, एंड डेट येणार, त्यानंतर डिटेल्स येणार। तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचं तुम्ही नाहीत पण टाकू शकता, स्किप करू शकता, ओके।
खूप इझी आहे. फक्त तुम्हाला इथं तुमच्या स्किल्स वगैरे म्हणजे तुमचं जे काही इन्फॉर्मेशन आहे तुमच्याबद्दल ती इथे तुम्हाला फिलअप करायची. कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपवर तुम्ही जेव्हा रिझ्यूम करता तेव्हा तुम्हाला खूप सारे फॉन्ट्स वगैरे ॲडजस्ट करावे लागतात. ओके राईट ना. तर यामध्ये तुम्हाला काय आहे, इथं काही असं काही करायचं नाही. इथं जस्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन जी आहे तुमची फिलअप करायची. आता फ्रेंड्स हा आहे ऑब्जेक्टिव्हचा सेक्शन. आता इथे ऑब्जेक्टिव्ह बऱ्याच जण कन्फ्यूज होतात की मी ऑब्जेक्टिव्ह काय टाकू. तर या ॲपमध्ये इथं एक्झाम्पल या सेक्शनमध्ये खूप छान छान एक्झाम्पल्स दिलेली आहे. हे तुम्ही रीड करू शकता आणि यामधून कोणतंही एक तुम्ही पिकअप करू शकता तुम्हाला जर आवडलं तर. ओके, सो मी हे पिकअप केलेलं आहे आणि सेव्ह म्हटले. जर तुम्हाला त्या एक्झाम्पल्समधून घ्यायचं नसेल, तुमचं स्वतःचं काहीतरी ॲड करायचं असेल तर ते देखील तुम्ही टाईप करून ॲड करू शकता. त्यानंतर रेफरन्सचं सेक्शन आहे. इथे तुम्हाला जिथून कुठून रेफरन्स मिळाला आहे तुमच्या पर्टिक्युलर जॉबसाठी तिथे तुम्ही तो रेफरन्स ॲड करू शकता. ओके, त्यानंतर इंटरेस्ट. आता माझा इंटरेस्ट मी आता टाकते ते रीडिंग म्हणून. ओके, सेव्ह. आपण खूप जास्त इंटरेस्ट पण तिथे ॲड करू शकतो, पण जस्ट मी एकच इंटरेस्ट ॲड केला आहे तिथे. ओके, तर फ्रेंड्स आपण सर्व काही डिटेल्स जे आहे ते इथे फिलअप केलेले आहे. आता आपण व्ह्यू सी व्हीमध्ये जाणार. व्ह्यू सी व्हीमध्ये गेलो तर इथं आपल्याला ऑल टाईप्सचे टेम्पलेट्स जे आहे ते इथे पाहायला मिळतील. आपल्याला जो टेम्पलेट आवडेल तो आपण सिलेक्ट करू शकतो इथून. प्रोफेशनलमध्ये गेलो तर इथं प्रोफेशनल टेम्पलेट्स जे आहे ते आपल्याला दिसतील आणि मॉडर्नमध्ये गेलो तर इथं मॉडर्न टाईपचे टेम्पलेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आता आपण इथून कोणताही एक टेम्पलेट सिलेक्ट करू शकतो. फॉर एक्झाम्पल मला आता याच्यातलं कोणतं जे छान वाटेल ते मी इथे सिलेक्ट करते. सपोज मी आता हे सिलेक्ट केलं. ओके, सो मी जास्त काही डिटेल्स इथं फिलअप केलेले नाही आहे. व्हिडिओ जास्त लेंदी नाही व्हावा यासाठी मी जास्त काही डिटेल्स इथं फिलअप केलेले नाही आहे. त्यामुळे इथं रिझ्यूममध्ये काही दिसणार नाही आहे. बट आपण असं पाहू शकतो. हे बघा, म्हणजे टेम्पलेट आहे आणि जे काही इन्फॉर्मेशन आपण इथे फिलअप केलेलं आहे ते. आता हा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो माझा नसून मी असंच नंबर्स इथे टाईप केलेले. इथे तुम्हाला वाटेल की हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर अजिबात नाही आहे. मी जस्ट इथं नंबर्स पटापटा टाईप केलेले आहे. ओके, तर आता आपल्याला हे आपण इथून पाहू शकतो आणि हे डाउनलोड पण करू शकतो. तसेच आपल्याला इथून आपला ह्याचा कलर पण चेंज करता येतो. जर आपल्याला हा कलर नको असेल, दुसरा कलर हवा असेल तर तो देखील आपण चेंज करू शकतो. त्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे टेम्पलेट्समध्ये आपला रिझ्यूम कसा दिसतो हे देखील आपण इथून पाहू शकतो. ओके, हे बघा, हे तुम्ही पाहू शकताय. ओके, आता हा मॉडर्नमध्ये आहे. इथे मॉडर्न टेम्पलेट्समधून पण आपण कोणताही टेम्पलेट सिलेक्ट करू शकतो आणि आपल्याला हवा तो टेम्पलेट आपण घेऊ शकतो आणि आपला जो रिझ्यूम आहे तो असा फटाफट पटकन अगदी क्रिएट करू शकतो. आता आपण याला डाउनलोड पण म्हणू शकतो आणि डाउनलोड झाल्यानंतर आपण व्ह्यू डाउनलोड्समध्ये जाऊन आपला जो काही रिझ्यूम आहे तो पाहू शकतो. इथून शेअर करू शकतो आपल्याला ज्याला कोणाला शेअर करायचा आहे. ओके, सो फ्रेंड्स, आय होप सो तुम्हाला हा जो आजचा व्हिडिओ आहे तो खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्समध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, जेणेकरून त्यांना देखील अशा प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.